हॅलो स्टुडंट्स, आज आपण शिकणार आहोत स्पियर. सगळ्यात आधी डेफिनेशन ऑफ स्पियर. व्हॉट इज स्पियर? अ स्पियर इज locus of points which moves in the space such that its distance from a fixed point is constant. Means what? Consider locus of points. Locus of points म्हणजे set of points. पण हे set of points कसे आहेत? These are at constant distance from a fixed point. Consider करूया fixed point आहे C आणि constant distance आहे R. तर C या fixed point पासून constant distance R वर असलेले सगळे points फॉर्म करतात एक स्पियर. सर्कल आपण 2 डायमेन्शनमध्ये शिकलेलो आहोत आणि स्पियर आहे इन 3 डायमेन्शन. सर्कलचं एक्झाम्पल म्हणजे टायर आणि स्पियरचं एक्झाम्पल म्हणजे व्हॉलीबॉल, फुटबॉल. हे बॉल तुम्हाला माहितीच आहेत. ठीक आहे. तर हा जो फिक्स्ड पॉईंट आहे याला आपण म्हणतो सेंटर ऑफ द स्पियर आणि कॉन्स्टंट डिस्टन्स इज कॉल्ड ॲज रेडियस ऑफ द स्पियर. ठीक आहे. आता आपण बघणार आहोत इक्वेशन ऑफ स्पियर. फर्स्ट फॉर्मॅट आहे सेंटर रेडियस फॉर्म. नावाप्रमाणेच आहे फॉर्मॅट. सेंटर आपल्याला माहीत असेल, रेडियस आपल्याला माहीत असेल तर आपण इक्वेशन ऑफ स्पियर लिहू शकतो. कन्सिडर करूया हा स्पियर आणि पी हा मी कन्सिडर केलेला आहे एनी आर्बिटरी पॉईंट. म्हणजे हा पॉईंट या स्पियरवर कुठेही असू शकतो. इथे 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 हा आर्बिटरी पॉईंट आहे, तो मी कन्सिडर केला आहे. तर आता हे सेंटर रेडियस फॉर्मचं इक्वेशन कसं मिळालेलं आहे? आपण कंडिशन किंवा डेफिनेशन काय बघितलेली आहे स्पियरची? प्रत्येक पॉईंट हा या सेंटरपासून कॉन्स्टंट डिस्टन्सवर आहे. बरोबर आहे. आता सेंटरचे कोऑर्डिनेट्स आपण कन्सिडर करूया ए बी सी आणि कॉन्स्टंट डिस्टन्स आहे आर. तर डिस्टन्स फॉर्म्युल्याप्रमाणे आपण लिहू शकतो डिस्टन्स बिटवीन सी पी इज इक्वल टू x2 मायनस x1 ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजेच x मायनस ए ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर प्लस z मायनस सी ब्रॅकेट स्क्वेअर. आपण फक्त डिस्टन्स फॉर्म्युला वापरला आहे. पण आता हे जे डिस्टन्स आहे सी पी याला आपण आर म्हटलेलं आहे. हा कॉन्स्टंट डिस्टन्स आहे. सो वेन वी राईट हिअर डिस्टन्स पी सी ॲज आर that is equal to under root of x minus a bracket square plus y minus b bracket square plus z minus c bracket square. Squaring both sides we will get this equation x minus a bracket square plus y minus b bracket square plus z minus c bracket square equal to r square. फरक एवढाच आहे की इथे सेंटरला मी ए ने डिनोट केलेलं होतं आणि इथे मी सी कन्सिडर केलं आहे. तुम्ही जेही नोटेशन द्याल काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. आता हा आहे फर्स्ट फॉर्म इक्वेशन ऑफ स्पियर. आता सेकंड फॉर्म इक्वेशन ऑफ स्पियर इज स्टँडर्ड फॉर्म. स्टँडर्ड फॉर्म म्हणजे ज्या वेळेला सेंटर तुमच्याकडे असेल ओरिजिन 0 0 0, सेंटरचे कोऑर्डिनेट्स आहेत 0 0 0, देन इक्वेशन ऑफ स्पियर वी कॅन राईट ॲज एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर इक्वल टू आर स्क्वेअर. काय फरक आहे दोघांमध्ये? इथेही आपल्याकडे सेंटर होता आणि त्याचे कोऑर्डिनेट्स काय होते आपल्याकडे ए बी सी. पण इथे आहे 0 0 0 आणि इथे ए बी सीच्या ऐवजी 0 सबस्टिट्यूट केला आपण तर आपल्याला मिळणार आहे एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर इक्वल टू आर स्क्वेअर. ठीक आहे. आता आपण बघूया जनरल फॉर्म. काय आहे जनरल फॉर्म? द जनरल फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ स्पियर इज एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर प्लस 2ux प्लस 2vy प्लस 2wz प्लस d इक्वल टू 0. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर तिन्ही व्हेरिएबलचा स्क्वेअर. सिंगल एक्स सोबत आहे 2u, सिंगल वाय सोबत 2v, सिंगल झेड सोबत 2w प्लस d इक्वल टू 0. एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर झेड स्क्वेअर तिघांचे कोइफिशियंट 1 आहेत. सपोज 1 नसेल 3 असेल तर आपल्याला इथे असं मिळायला हवं 3x स्क्वेअर प्लस 3y स्क्वेअर प्लस 3z स्क्वेअर तरच तो स्पियर आहे. तसं नसेल तर ते वेगळं इक्वेशन असू शकतं. सिंगल एक्स आहे, सिंगल वाय आहे, सिंगल झेड आहे. एक्स इंटू वाय, वाय इंटू झेड, झेड इंटू एक्स हे मल्टिप्लिकेशन ऑफ 2 व्हेरिएबल इथे अवेलेबल नाही. तसं असेल तर ते स्पियरचं इक्वेशन नाही. आता सपोज तुम्हाला जनरल इक्वेशन ऑफ स्पियर माहीत आहे तर तुम्ही सेंटर आणि रेडियस फाइंड आउट करू शकता. कसे फाइंड आउट करायचे?
एक्सचं कोइफिशियंट आहे 2u, तिथून आपण u घ्यायचं आहे. वायच्या कोइफिशियंटमधून v कन्सिडर करायचं आहे, इथून घ्यायचं आहे w. सो -u -v -w रिप्रेझेंट कोऑर्डिनेट्स ऑफ सेंटर ऑफ द स्पियर. अँड फॉर रेडियस फॉर्म्युला इज √of u² + v² + w² अँड -d सबट्रॅक्ट करायचं आहे. नेक्स्ट वन इज डायमीटर फॉर्म. लेट a x1 y1 z1 b x2 y2 z2 be the extremities of the diameter. Means consider this is a sphere आणि इथे आहे हा ए बी तुमचा डायमीटर आणि ए बी हे डायमीटरचे एंड पॉईंट्स आहेत, म्हणजेच एक्स्ट्रीमिटीज आहेत. आणि या दोघांचेही कोऑर्डिनेट्स आपल्याला माहिती आहेत, x1 y1 z1 x2 y2 z2. आपण परत इथे एक पी एक्स वाय झेड आर्बिटरी पॉईंट कन्सिडर करूया. ए पी आणि पी बी जॉईन केलं तर आपल्याला मिळणार आहे राईट अँगल ट्रायंगल. म्हणजेच इथे तुम्हाला मिळतं आहे ए पी इज परपेंडिक्युलर टू पी बी. नाव कन्सिडर दिस इज अ लाईन. इफ वी हॅव 2 पॉईंट्स ऑन द लाईन ए अँड बी with coordinates x1 y1 z1 x2 y2 z2, then DRS of this line AB कसे लिहिणार आपण DRS? x2 minus x1 y2 minus y1 z2 minus z1. in the same manner तुम्ही AP चे DRS घेऊ शकता x minus x1 y minus y1 z minus z1. त्यानंतर PB चे DRS काय असणार आहेत? x minus x2 y minus y2 z minus z2. बरोबर आहे. नाव दिस 2 लाईन्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर. ए पी आणि पी बी परपेंडिक्युलर आहेत, म्हणजेच आपण त्यांच्या DRSमध्ये काय रिलेशन आहेत ते कन्सिडर करू शकतो. काय असतं रिलेशन? वी कॅन टेक मल्टिप्लिकेशन ऑफ करेस्पॉन्डिंग DRS अँड वेन वी ॲड देम वी विल गेट 0. म्हणजेच x minus x1 x minus x2 we have to multiply plus y minus y1 y minus y2 plus z minus z1 z minus z2 and that is nothing but 0. So this is called as diameter form. आता पुढचा प्रकार आहे इंटरसेप्ट फॉर्म. इंटरसेप्ट फॉर्म म्हणजेच कन्सिडर अ स्पियर विच पासेस थ्रू ओरिजिन पॉईंट ए चे कोऑर्डिनेट्स आहेत ए 0 0 म्हणजे वाय कोऑर्डिनेट 0 झेड कोऑर्डिनेट 0. बी चे कोऑर्डिनेट्स आहेत 0 बी 0 म्हणजे एक्स कोऑर्डिनेट 0 झेड कोऑर्डिनेट 0. म्हणजेच हा स्मॉल ए काय आहे? एक्स इंटरसेप्ट, हा आहे वाय इंटरसेप्ट आणि सी आहे झेड इंटरसेप्ट. आणि म्हणूनच आपण याला म्हणतो इंटरसेप्ट फॉर्म. म्हणजेच हा स्पियर ओरिजिनमधून पास होतोय, एक्स ॲक्सिसला ए या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करतोय, वाय ॲक्सिसला बीमध्ये इंटरसेक्ट करतोय आणि झेड ॲक्सिसला सी या पॉईंटला इंटरसेक्ट करतोय. आणि म्हणून ए बी सी दीज आर इंटरसेप्ट्स ऑफ द स्पियर. नाव युजिंग दिस वी कॅन राईट इक्वेशन ऑफ स्पियर. नाव सी हिअर हाऊ टू राईट x² + y² + z², x इंटरसेप्ट विथ x, y इंटरसेप्ट विथ y, z इंटरसेप्ट विथ z means c into z minus ax minus by minus cz equal to 0. This is intercept form. ठीक है. Next, touching sphere externally and internally. Now consider there are 2 spheres. They are said to be touched externally if distance between their centers is equal to sum of their radii. आता मी इथे डायग्राम ड्रॉ केली आहे. हे 2 स्पियर तुमच्याकडे आहेत. फर्स्ट स्पियरचा सेंटर आहे C1, सेकंड स्पियरचा सेंटर आहे C2. फर्स्टचा रेडियस आहे R1, सेकंडचा रेडियस आहे R2 अँड कन्सिडर P इज पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. देन डिस्टन्स बिटवीन C1 अँड C2 मीन्स डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स वी कॅन डिनोट बाय D. आणि हे जर एक्सटर्नली टचिंग स्पियर असतील तर डिस्टन्स D विल बी R1 + R2. आणि सपोज या पीचे कोऑर्डिनेट्स तुम्हाला फाइंड आउट करायचे आहेत एक्स वाय झेड, तर काय करावं लागणार आहे आपल्याला? काय दिसतंय? वी कॅन क्लिअरली सी हिअर पॉईंट P डिवाइड्स लाईन सेगमेंट C1 C2
इंटरनली इन द रेशो R1:R2. बरोबर आहे. म्हणजे सेक्शन फॉर्म्युला फॉर इंटरनल डिव्हिजन यूज केल्यानंतर आपल्याला पीचे कोऑर्डिनेट्स मिळू शकतात. ठीक आहे. आता इंटरनली कन्सिडर करूया. नाव कन्सिडर देअर आर 2 स्पियर्स. फर्स्ट वन हॅविंग सेंटर C1 and second one having center C2. Now these two spheres are said to be touch internally if distance between C1 and C2, that is again D, we can write as R1 minus R2, positive difference between their radii. का? कारण हा टोटल डिस्टन्स असणार आहे R1 आणि हा डिस्टन्स असणार आहे R2. तर आपल्याला R1 आणि R2 यांचा डिफरन्स घ्यावा लागेल, तरच आपल्याला मिळणार आहे डिस्टन्स बिटवीन दिस टू सेंटर्स. सो दिस इज इंटरनल टचिंग स्पियर अँड दीज आर सेड टू बी एक्सटर्नली टचिंग स्पियर. ठीक आहे. तर पुढे आपण सिम्पल एक्झाम्पल्स घेणार आहोत स्पियरचे. तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्यवस्थित अभ्यास करा.